विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर भारत गडाख, सहाय्यक प्राध्यापक, डिपार्टमेंट ऑफ जिओग्राफी, KRTR, BH कॉमर्स आणि एम सायन्स, पॉप्युलरली नोन ॲज KTHM कॉलेज. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आजच्या तासिकेमध्ये मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपण GG 220 बी जिओग्राफी ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचा भूगोल हा जो स्पेशलचा पेपर आहे यामधील टॉपिक बघतोय टुरिझम. त्या टॉपिकमधील आपण सब पॉईंट बघतोय ॲग्रो टुरिझम. विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेला आपण बघितलं की ॲग्रो टुरिझम म्हणजे काय, ॲग्रो टुरिझमची आवश्यकता काय किंवा ॲग्रो टुरिझमचे कोणकोणते फायदे, कोणकोणत्या प्रकारचे ॲग्रो टुरिझममुळे कोणकोणत्या प्रकारचे आव्हानं आहे याचा मागील तासिकेला आढावा घेतला. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेला आपण अशाच ॲग्रो टुरिझमविषयी माहिती बघणार आहोत. तर चला बघूया ॲग्रो टुरिझम. विद्यार्थी मित्रांनो, पर्यटन ह्या टॉपिकमध्ये बघत असताना आपण पहिल्यांदा बघितलं महाराष्ट्रातील पर्यटनाची वाढ आणि विकास कसा झाला. त्याचबरोबर त्याचा पुढचा टॉपिक बघितला आपण महाराष्ट्रातील पर्यटन क्षमता कशी आहे आणि महाराष्ट्रातील पर्यटन क्षमतेची प्रमुख आकर्षण काय. त्यानंतर महाराष्ट्रातील पर्यटन क्षमतेविषयी बघत असताना त्यानंतर पुढचा पॉईंट बघितला कृषी पर्यटन. त्याच्यामध्ये कृषी पर्यटनाची सुरुवात असेल, कृषी पर्यटनाची आवश्यकता असेल, कृषी पर्यटनासमोरची आव्हाने असतील आणि कृषी पर्यटनातील कृती असतील. त्यानंतर कृषी पर्यटनात घ्यावायची काळजी असेल आणि कृषी पर्यटनाचे फायदे असेल. ह्याविषयी आपण कृषी पर्यटनाविषयी माहिती बघत आलो आहोत. त्यानंतर पुढचा टॉपिक येतोय आपला तोच म्हणजे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ. या विकास महामंडळामध्ये महामंडळाचा मुख्य उद्देश असेल, पर्यटन विकास महामंडळाच्या उपक्रमाची माहिती असेल, महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा आढावा असेल, जिल्हा न्याय पर्यटन विकास असेल, महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाने विकसित केलेली पर्यटन स्थळे असतील, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळात यांचा भविष्यातील वेध असेल, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने पर्यटन स्थळांच्या श्रेणी दर्जावाढ करण्यासाठीच्या उपाययोजना निर्माण केल्या असतील, पर्यटनाच्या विकासासाठी MTDCचे एक महोत्सव असेल आणि महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाला प्राप्त झालेली पारितोषिक कोणती याचाही आपण विचार करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आता बघत असताना कृषी पर्यटनाची कृती काय ह्या टॉपिकविषयी चर्चा करत असताना कृषी पर्यटनामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या कृती केल्या पाहिजे, कोणकोणत्या प्रकारच्या कृती घडून आणल्या पाहिजेत याविषयी आपण माहिती बघतोय. त्यात बघत असताना पर्यटकांसाठी आणि शेतीविषयक कार्याचे आकलन होण्यासाठी व त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी कृषी पर्यटन हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणजे पर्यटकांसाठी शेती असेल, शेतीविषयक कार्याचे आकलन होण्यासाठी व त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी कृषी पर्यटन हाच एक उत्तम मार्ग आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुस्तकामध्ये किंवा चित्रपटामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये दिसणाऱ्या शेतीतील गोष्टींना स्वानुभवणे किंवा आत्मसात करता यावा यासाठी प्रामुख्याने कृषी पर्यटन आहेत असं आपल्या या ठिकाणी म्हणू शकतो. जसं लहान मुलांना आंबे किंवा फळे काढणे, म्हशीच्या पाठीवर बसून फेरफटका मारणे, शेतीतील भाजी काढणे, पशुपक्षी प्राणी निरीक्षण करणे, पाटातील पाण्यात असेल, पाळीव प्राण्यांबाबत असेल मनसोक्त खेळणे, मोठ्यांना चुलीवरचे जेवण असेल, ताजी भाजी असेल, फुले असेल, फळे असेल, शुद्ध आणि हवा, मानसिक शांतीसाठी आवश्यक असणाऱ्या अशा शांतता, झाडाखाली सावलीतील मचानावर झोप असेल, अशा गोष्टी त्या ठिकाणी होत असतात. म्हणजे विहिरीतील अंघोळ, जेवणात शेतातील भाजीपाला, बैलगाडीवर रपेट असेल, शिवाय फेरफटका, पर्यटक हातात नांगर घेऊन शेताची नांगरणी, कुळवणी, भात लावणी ते काढणे अशा निरनिराळ्या शेती कामात सहभागी होऊन स्वतः आनंद घेऊ शकत असतील तर त्या यासारख्या कृषी पर्यटनाची कृती होत असतात. आता याच कृतीविषयी सांगत असताना याविषयी आपण सांगत असतो की पर्यटक कृषी पर्यटनामध्ये खालील बाबींच्या माहिती घेऊ शकत असतो किंवा कोणकोणत्या बाबीत होतो. फल उद्यान सहल. आता फल उद्यान सहल म्हणजे काय की फळझाडांची लागवड असेल, वाढ असेल, विकास असेल यांचं चक्र समजावून घ्यायचं. तसेच शेतकरी, ग्राहक यांच्या प्रकाराच्या विपणन प्रक्रियाही समजून घेणे गरजेचे आहेत. गोपालन प्रकल्पास भेट देणे, गायींचे गुरांचे पालन असेल, पैदास असेल, दुग्ध पालन प्रक्रिया असेल, दुग्ध प्रक्रिया उद्योग असेल, त्यापासून बनवलेले पदार्थ असेल याचीही माहिती देणे ह्याहीसाठी महत्त्वाचे आहेत. त्यानंतर शेळी आणि मेंढी पालन उद्योग असेल, कुक्कुटपालन यासारख्या प्रकल्पांना भेटी देणे व त्यांची माहिती घेणे. त्यानंतर कौलारू घरामध्ये राहणे असेल, शेणामातेने सारवलेल्या जमिनीवर झोपणे असेल, शेती अवजाराच्या प्रदर्शन पाहणे, त्यांचं कार्य समजून घेणे, त्यांची उपयुक्तता समजून घेणे, रोपवाटिकेस भेट देऊन झाडांचे विविध प्रकार पाहणे याही गोष्टी आपण त्या ठिकाणी बघितल्या गेल्या जातात. म्हणजेच अनेक प्रकारचे वृक्ष असतील, त्यांच्या जाती असतात, त्यांचे पर्यावरणीय महत्त्व जाणून घेणे, त्याचप्रमाणे औषधी वनस्पती असेल त्यांचे प्रकार पाहणे व विकत घेणे ह्याही गोष्टी कृषी पर्यटनामध्ये आपल्याला बघाव्यास मिळतात किंवा कृषी पर्यटनातील कृती आपण बघू शकतो. आता यानंतर पुढे बघत असताना साखर कारखाने असेल, ऊस शेती असेल, ऊसाची लागवड असेल इत्यादी पाहणी करणे आणि भेटी देणे ह्याही गोष्टी महत्त्वाच्या कृषी पर्यटनाच्या कृतीमध्ये येत असतात. जलसिंचनाच्या विविध पद्धती पाहण्याकरता जलसिंचन प्रकल्पांना भेटी देणे, जलसिंचनाचे स्रोत असेल त्यांच्या पद्धती यांचाही अभ्यास करणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण त्या ठिकाणी बघू शकतो. ग्रामीण खेड्यांना भेटी देऊन खेड्यांची माहिती घेणे, त्यांच्या घराची रचना असेल, घर बांधण्याची पद्धत असेल व इतर सांस्कृतिक लक्षणे ह्या भेटी दरम्यान आपण पाहिली जातात असे आपल्याला सांगता येईल. ग्रामीण खेळ खेळण्यासाठी उदाहरणार्थ कबड्डी असेल,
आट्यापाट्या असेल, खो-खो असेल, पचपी असेल यांचाही आनंद आपल्याला या ठिकाणी घेऊ शकतो. इमू पालन असेल, मधुमक्षिका पालन असेल आणि विकास यासारख्या प्रकल्पांना भेटी देऊन त्याची माहिती आपण घेऊ शकतो. अपारंपरिक ऊर्जा स्रोत यामध्ये बायोगॅस असेल, सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल यांचीही माहिती घेणे. एकंदरीत ग्रामीण भागातील हार-विहार, ग्रामीण संस्कृती, कृषी संस्कृती यांची माहिती करून घेण्याकरता शहरालगतच्या ग्रामीण खेड्यामध्ये कृषी पर्यटनास मोठ्या प्रमाणात वाव आहेत असे आपल्या या ठिकाणी म्हणू शकतो. आता या कृषी पर्यटनामध्ये कोणकोणत्या प्रकारची काळजी घ्यावी लागते हे आपण बघूया थोडक्यात. या भागात कृषी पर्यटन करत असताना पर्यटकांना खास काळजी घेणे असते, कारण शहरी आणि ग्रामीण जीवन यामध्ये कार्यप्रणालीमध्ये फार मोठा फरक आहे. म्हणजे कृषी पर्यटनात सर्वात महत्वाची गोष्ट काय की ग्रामीण भागातील लोक आणि शहरी भागातील जीवन यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून येते. म्हणजे शहरी भागातील लोक ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागातील लोकांची असणारी कार्यप्रणाली, शहरी भागातील असणाऱ्या लोकांची कार्यप्रणाली यामध्ये वेगळा फरक आपल्याला जाणवू शकतो किंवा असतो. म्हणजे तो फरक जर लक्षात घेतल्यानंतर जर आपण आलेल्या पर्यटकांना इजा दुखापत होणार नाही याची काळजी घेऊन पर्यटकांना असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये किंवा पर्यटकांना समाविष्ट करून घेणे ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे शेतकऱ्यांना असेल ती प्रशिक्षित व्यक्तींच्या देखरेखीखाली सर्व गोष्टीचा आनंद पर्यटकांना घेणे ही आवश्यक आहेत असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आता या कृषी पर्यटनाचे काय कोणकोणते फायदे ते आपण बघूया. आता ग्रामीण भागात असेल फक्त शेतीवर अवलंबून असणाऱ्या उपक्रमशील शेतकऱ्यांना वर्षातून 2 ते 3 वेळा त्याचे उत्पादन घेता येते. 2 किंवा 3 महिन्यातून एकदा हातात पैसा येतो. खर्च मात्र रोजच असतो. अशा परिस्थितीत शेतीचा उपयोग रोज उत्पादन मिळवून देणाऱ्या व्यवसायात करता येईल का, ह्या विचारातून कृषी पर्यटन ही शेतीपूरक व्यवसायाची संकल्पना पुढे येणे गरजेचे आहेत असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. मग आता ते फायदे कोणकोणते शेतकऱ्यांना होऊ शकतात, तर पहिला फायदा होऊ शकतो की शेतीच्या पुनर्जीवनासाठी व वाढीसाठी कृषी आणि ग्रामीण पर्यटनाची गरज आहे. त्यानंतर गावातील सण असेल, उत्सव असेल, परंपरा असेल यांची माहिती पर्यटकांना देऊन ग्रामीण संस्कृतीचे आणि पर्यावरणाचे संवर्धन करण्याची गरज आहे हे आपल्याला सांगू शकते. ग्रामीण आणि स्थानिक रोजगारामध्ये वृद्धी होऊन बेरोजगार असेल, कुशल असेल, अकुशल असेल श्रमिकांना स्थानिक परिश्रमामध्ये मोठ्या प्रमाणात काम आणि मोबदला मिळू शकेल. त्यानंतर शेतकरी असेल, गावच्या सर्वांगीण विकासाबरोबर लोकांचा अभिमान वाढेल आणि स्थानिक वारसा, इतिहास, चालीरीती इत्यादीबद्दल सर्वांना माहिती मिळेल. ह्याही सर्वात महत्त्वाचे कृषी पर्यटनाचे फायदे आहेत असं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लघु उद्योग असेल, कुटीर उद्योग असेल किंवा हस्तकला असेल या उद्योगांना मोठ्या प्रमाणात चालना ह्या कृषी पर्यटनाद्वारे आपल्याला मिळवून घेता येईल किंवा मिळवता येईल. आता त्यानंतर पुढे बघितल्यानंतर गावातील सोयी सुविधा असतील त्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ कशी करता येईल याचा आपण या ठिकाणी विचार करू शकतो. म्हणजे ह्याही गोष्टी कृषी पर्यटनामुळे नक्कीच त्याचा फायदा मिळू शकतो. त्यानंतर कृषी पर्यटनामुळे शेतात पिकवल्या जाणाऱ्या शेतमालाला स्थानिक बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होईल. त्याचाही फायदा त्या शेतकऱ्यांना होईल. कृषी पर्यटन केंद्रातील शेतातील जागेचा असल्यामुळे कृषीमार्फत कृषीमाल थेट ग्राहकांच्या हाती देता येईल. सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला असेल, फळे असेल, अन्नधान्य असेल ग्राहकांना मिळवण्याचे ठिकाण उपलब्ध होईल. गावातील महिला बचत गटामार्फत तयार केलेल्या मालाच्या विक्रीसाठी बाजारपेठा उपलब्ध होतील. शहरी पर्यटकांमुळे ग्रामीण भागातील लोकांना आधुनिकतेची ओळखही होण्यास मदत होईल असं आपल्याला सांगता येईल. गावातील प्रसिद्धी मिळवणे शक्य होईल, तसेच संस्कृती आणि पर्यावरण संवर्धनासही मदत होईल असे आपल्या या ठिकाणी सांगता येईल. म्हणजे कृषी पर्यटनाचे फायदे आपण या ठिकाणी प्रकारे घेऊ शकतो असं आपल्याला सांगता येईल. अशा कृषी पर्यटनाच्या फायद्याबरोबर शेती, ग्रामीण जीवन असेल, पर्यटन असेल यांचा समन्वय म्हणजे कृषी पर्यटन होय. शेती, ग्रामीण जीवन, पर्यटन यांचा समन्वय म्हणजे कृषी पर्यटन हे आपण सांगू शकतो. म्हणजे शाश्वत पर्यटनामध्ये अग्रस्थानी असेल, पर्यटन रोजगार वाढीस म्हणजे बळकटी देणारा कृषी पर्यटन असेल, हा एक पर्यटनाचा एक प्रकार आहे असं आपल्याला सांगता येईल. म्हणून 16 मे हा जागतिक कृषी पर्यटन दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये पर्यटन व्यवसायाला नवसंजीवनी मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने 2016च्या पर्यटन धोरणामध्ये कृषी पर्यटनाचा साकारल्याने विचार केला गेलेला आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पर्यटन विकास महामंडळाचे सहकार्य तसेच महाराष्ट्र राज्य कृषी व ग्रामीण पर्यटन सहकारी महासंघ मर्यादित यांच्या राज्याच्या भागात स्थापन झालेल्या संस्थांमार्फत किंवा संस्थांकडून कृषी पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना देण्यात आली आहे. ग्रामीण भागातील शाश्वत विकासासाठी कृषी पर्यटन विकास हा होणे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्यातूनच जर ग्रामीण भागाचा विकास जर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे सस्टेनेबल डेव्हलपमेंट करायचे असेल तर कृषी पर्यटन हा एक त्यासाठी मार्ग आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. थोडक्यात कृषी पर्यटन हा एक ग्रामीण भागातील जीवनांना एक संजीवनी आहेत, असं कृषी संजीवनी आहेत असे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे अशा प्रकारे कृषी पर्यटनामुळे ग्रामीण भागातील लोकांना कशा प्रकारे जास्तीत जास्त फायदा देता येईल याचा आपण या ठिकाणी विचार केला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कृषी पर्यटन का असेल, कृषी पर्यटनाची का गरज आहे, कृषी पर्यटनाचे काय फायदे होतात, त्यानंतर कृषी पर्यटनाला कोणकोणती काळजी घ्यायची पाहिजे ह्याच्या विषयी आपण चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, ॲग्रो टुरिझम हा टॉपिक या ठिकाणी समाप्त होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील तासिकेला नवीन टॉपिक घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत ओके, गुड डे, बाय बाय.